Hi, dear students. Good morning, one and all of you. My name is Rasne Somnath, lecturer from Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shivagaon. My subject is pharmacology and toxicology. We will be study about previous lecture in drugs used in the treatment of bronchial asthma. So today we will discuss about the drugs used in the treatment of cough, that is the expectorant or anti-tissues. ड्रग्स यूज इन द ट्रीटमेंट ऑफ कफ. कफसाठी कोणकोणते ड्रग्स यूज केले जातात त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. So first, what is meaning the by cough? What is the meaning of cough? Cough irritations in the pharynx or in the deepest level of respiratory tract initiates a protective reflex known as cough. कफ म्हणजे काय? तर कफ म्हणजे फॅरिंगच्या पार्टला इरिटेशन होणार और डीपेस्ट लेवल ऑफ रिस्पिरेटरी ट्रॅक इनिशिएट आणि रिस्पिरेटरी ट्रॅकच्या डीपेस्ट लेवललाही इरिटेट होणार. दॅट इज कॉल्ड ॲज दी कफ. कफ इज प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्स बाय विच अँड इरिटंट और ऑब्स्ट्रक्टिव्ह मटेरियल इज एक्सपेल्ड फ्रॉम द रिस्पिरेटरी ट्रॅक. कफ एक प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्स तयार करतो, त्यापासून त्या इरिटेट होतं त्यामुळे एक रिफ्लेक्स तयार करतो आणि जे काही एक मटेरियल आहे, एक मटेरियलला एक्सरेट आउट करायचं, एक रिस्पिरेटरी ट्रॅकपासून काय करतो त्याला मटेरियल आपण एक्सपेल करतो फ्रॉम द रिस्पिरेटरी ट्रॅक. लाईक दॅट म्युकस मटेरियल आर दी रिस्पिरेटरी ट्रॅकपासून त्याला बाहेर टाकतो. दॅट इज कॉल्ड ॲज दी कफ. कफ म्हणजे काय? तर कफ इज अ प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्सेस बाय विच अँड इरिटंट. त्या फॅरिंग्सला काय होतं, इरिटेशन होतं, त्यामुळे आपण ॲटोमॅटिकली बॉडी काय करते, म्युकस सिक्रेशन करते. म्युकस सिक्रेशन केल्यानंतर त्याला एक लेअर तयार होतो आणि तो लेअर झाल्यानंतर हे एक्सपेल्स आउट करायचं जो काय लेअर तयार झाला आहे. दॅट इज धिस प्रोसेस कॉल्ड ॲज दी कफ. इन दॅट व्हॉट इज द mechanism of that cough? Cough occurs by the following mechanism. Initially, there is a deep inspiration. Following this, glottis close temporarily. यामध्ये ग्लॉटिस जे आहे ते टेम्पररीली क्लोज होतं. त्यामध्ये अजून दिस इन्क्रीजेस द इंट्राथोरॅसिक प्रेशर. त्यामध्ये इंट्राथोरॅसिक प्रेशर इन्क्रीज होतं. लॅटर देर इज फोर्सफुल एक्सपायरेशन विच ओपन द ग्लॉटिस सडनली. आणि एक फोर्सफुल एक्सपायरेशन येतं त्यामध्ये ग्लॉटिस ओपन होतं आहे. अँड नाव द पल्मनरी इयर विच इज फोर्स थ्रू द ट्रॅकिया कॅरीज विथ इट्स ऑब्स्ट्रक्टिंग सिक्रेशन ऑफ द रिस्पिरेटरी ट्रॅक. जे काय मटेरियल असेल ते रिस्पिरेटरी ट्रॅकद्वारे बाहेर टाकलं जातं. दॅट इज धिस प्रोसेस कॉल्ड ॲज दी कफ. कफमध्ये काय होतं, फर्स्टली एक डीप इन्स्पायरेशन घेतलं जातं. डीप इन्स्पायरेशन घेतल्यानंतर ग्लॉटिस क्लोज होतो टेम्पररीसाठी. त्यामध्ये इन्क्रीजेस द इंट्राथोरॅसिक प्रेशर. त्यामध्ये काय होतं, इंट्राथोरॅसिक प्रेशर इन्क्रीज होते. त्यानंतर लॅटर देअर दॅट फोर्सफुल एक्सपायरेशन विच ओपन दी ग्लॉटिस. एक फोर्सफुल एक्सपायरेशन येते आतून, त्यामध्ये ग्लॉटिस सडनली ओपन होतो आहे. अँड नाऊ द पल्मनरी इयर विच इज फोर्स थ्रू द ट्रॅकिया कॅरीज विथ इट्स ऑब्स्ट्रक्टिंग सिक्रेशन्स ऑफ द रिस्पिरेटरी ट्रॅक. रिस्पिरेटरी ट्रॅकमध्ये जे काय मटेरियल्स आहे स्पटमचं ते रिस्पिरेटरी ट्रॅकच्या बाहेर टाकायचं आहे. दॅट इज द मेकॅनिझम ऑफ कफ. कफमध्ये काय होतं फक्त, कफ इज अ प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्स बाय विच अँड इरिटंट और ऑब्स्ट्रक्टिव्ह मटेरियल इज एक्सपेल्ड फ्रॉम द रिस्पिरेटरी ट्रॅक. तर यामध्ये कोणते कोणते ड्रग्स यूज केले जातात कफमध्ये? द ड्रग्स यूज इन द ट्रीटमेंट ऑफ कफ आर देर आर 3 क्लासेस लाईक दॅट फॅरिंजल डिमल्सन्स, एक्सपेक्टोरंट्स अँड अँटीटिश्यूज. असे 3 प्रकारचे क्लास आपण ड्रग्स यूज केले जातात कफसाठी बाय सिम्टमॅटिकली. तर आता फॅरिंजल डिमल्सन कधी द्यायचं आहे, तर याच्यामध्ये आपलं पूर्ण क्लासिफिकेशन बघायचं. क्लासिफिकेशन्स ऑफ ड्रग्स यूज इन द ट्रीटमेंट ऑफ कफ. त्यामध्ये फर्स्ट क्लासिफिकेशन आहे फॅरिंजल डिमल्सन्स. तर यामध्ये परत 3 ड्रग्स आहेत, सिरप्स, लिंक्टसेस आणि लोझेंगस. हे फॅरिंजल डिमल्सन्स आहेत. फॅरिंजल डिमल्सन्स, लिंक्टसेस आणि लोझेंगस. तर आता लिंक्टस म्हणजे काय? तर लिंक्टस हे काय आहे, मेडिसिन आहे. लिंक्टस इज अ मेडिसन इन द फॉर्म ऑफ सिरप. एका सिरपच्या फॉर्ममध्ये मेडिसिन असतं. टेकन टू रिलीव्ह दी कफ अँड सोअर थ्रोट्स. यामुळे काय होते, टेकन टू रिलीव्ह, ज्यावेळेस आपण ते घेऊ त्यानंतर रिलीव्ह दी कफ अँड सोअर थ्रोट्स. थ्रोट्सला काही इन्फेक्शन आले असेल किंवा कफ
याने कमी होतं लिंक्टसने. नंतर आहे लोजेंगस. लोजेंगस म्हणजे काय? इट इज अ मेडिकेटेड टॅबलेट इंटेंडेड टू बी डिझॉल्व स्लोली इन द माउथ. माउथमध्ये काय होतं? स्लोली डिझॉल्व होणार आहेत अशा ज्या टॅबलेट्स आहेत दॅट इज कॉल्ड ॲज अ लोजेंगस अँड दॅट हॅविंग टेम्पररली स्टॉप दी कफ्स लाईक कफसिल्स असेल, व्हिक्स असेल, ह्या ज्या काही टॅबलेट्स आहेत त्या लोजेंगसमध्ये येतात. लिंक्टसमध्ये कोडेन लिंक्टस यूज केले जातात. दॅट इज द कॉल्ड ॲज दी फॅरिंजल डिमल्सन्स. सेकंड आहे एक्सपेक्टोरंट म्हणजेच म्युकोकायनेटिक्स. एक्सपेक्टोरंट म्हणजे काय? धीज आर द मेडिसिन्स विच प्रमोट द सिक्रिशन ऑफ स्पटम. ह्याच्यामध्ये जे काय म्युकस आहे किंवा जो काय स्पटम आहे तो इन्क्रीज करण्याचं काम ह्या एक्सपेक्टोरंटचं आहे. Expectorants means these are the medicines which promotes the secretions of sputum by the ear passage and used to treat cough. तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे 3 क्लासिफिकेशन्स आहेत. परत एक डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्स आहे, रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट्स आहे आणि एक म्युकोलायटिक्स आहेत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्स. तर त्यामध्ये ड्रग्स यूज केले जातात गुआनफेन्सिन, बाल्सम ऑफ टोलू आणि वसाका. हे डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्स आहेत. सेकंड आहे रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट. त्यामध्ये आहे अमोनियम क्लोराईड आणि पोटॅशियम आयोडाईड. आणि थर्ड आहे म्युकोलायटिक्स. म्युकोलायटिक्समध्ये आहे ॲसिटिलसिस्टीन, कार्बोसिस्टीन, ब्रोमोहेक्झिन आणि ॲम्ब्राक्झोल. हे त्यामध्ये 4 ड्रग्स आहेत म्युकोलायटिक्समध्ये. म्युकोलायटिक्समध्ये काय जे काय स्पटम तयार झालं आहे त्याला लेस विस्कसमध्ये तयार करायचे, लेस विस्कॉसिटीमध्ये तयार करायचे आणि रिस्पिरेटरी ट्रॅकच्या आउट करायचे. दॅट इज दिस working of this mucolytics drug acetylcysteine, carbocysteine, bromohexine and ambroxol. It's having a less viscosity of these mucus or sputum. Then third classification is that antitissues. What is the meaning of antitissues? Antitissues is also known as the central curve suppressant. It's directly on the centrally curve suppressant. Antitissues it is the drugs used to prevent or relieve a cough. यामध्ये हे 3 प्रकारचे क्लासिफिकेशन्स आहेत. एक आहे ओफाइड्स क्लासिफिकेशन. ओफाइड्समध्ये एक्झाम्पल आहेत कोडेन आणि फोलकोडेन. नॉन ओफाइड्समध्ये आहे नॉस्कॅफिन अँड डेक्स्ट्रोमेथॉर्फन. आणि अँटीहिस्टॅमाइन्स एक क्लास आहे. तर अँटीहिस्टॅमाइनमध्ये परत 3 ड्रग्स आहेत क्लोरफिनेरॅमाइन, डायफिनेड्रॅमाइन आणि प्रोमेथॅझिन. These are also drugs in a antihistamine or these all drugs are used in the treatment of cough. So there are the 3 mainly classification. First is a pharyngeal demulcents, second is a expectorants that is also known as a mucokinetics, and third is a antitissues. It is also known as a central cough suppression. तर फर्स्टमध्ये 3 टाईपचे एक्झाम्पल आहे सिरप्स, लिंक्टस आणि लोजेंगस. एक्सपेक्टोरंटमध्ये 3 प्रकारचे आहेत डायरेक्ट एक्सपेक्टोरंट, रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट आणि म्युकोलायटिक्स. आणि थर्डमध्ये आहे अँटीटिश्यूजमध्ये ओपॉइड्स, नॉन ओपॉइड्स अँड अँटीहिस्टॅमाइन्स. these are the classification or these are the drugs are used in the treatment of cough. So explain one by one these all about the drugs. So first drug is a pharyngeal demulcents. Pharyngeal demulcents, they are syrups, linctus, lozenges and licorice. या डिमल्सन्समध्ये काय काय येतात? एक तर सिरप्स येईल, लिंक्टसेस येईल, लोझेंगस येईल आणि लिकोराईस येईल. तर लिंक्टस म्हणजे काय? इट्स अ मेडिसिन इन द फॉर्म ऑफ सिरप टेकन टू रिलीव्ह कफ अँड सोर थ्रोट्स. लोझेंगसमध्ये एक मेडिकेटेड टॅबलेट असतात ज्या माउथमध्ये स्लोली डिझॉल्व होतात फॉर द टेम्पररी स्टॉप दी कफ. like example Vicks and Capsules and Licorice. They produce smooth coating over the pharyngeal mucosa. हे जे काही सर्व ड्रग्स आहेत, हे जे काही मेडिसिन्स आहेत, हे काय करतात? फॅरिंजियल म्युकोसाला एक स्मूथ कोटिंग करतात. दे प्रोड्यूस दी स्मूथ कोटिंग ओव्हर द फॅरिंजियल म्युकोसा. म्हणून याच्यामुळे काय इफेक्ट मिळतोय? धीज इफेक्ट इज प्रोड्यूस डायरेक्टली ऑर बाय इन्क्रीजिंग द फ्लो ऑफ सलायवा. यामध्ये मग काय होतं आहे? सलायवाचा इन्क्रीजेस फ्लो होतो आहे, इन्क्रीजिंग द फ्लो ऑफ सलायवा. अँड सो त्यामुळं जर फ्लो ऑफ सलायवा जर इन्क्रीज झाला तर त्यामुळे दे रिड्यूस द ॲफरंट इम्पल्सेस. जे काय ॲफरंट नर्व इम्पल्सेस आहेत त्या रिड्यूस होतात अरायझिंग फ्रॉम द इरिटेशन ऑफ द फॅरिंजियल म्युकोसा. ज्या फॅरिंजियल म्युकोसाला इरिटेट करणाऱ्या ॲफरंट इम्पल्सेस नर्व्स आहेत त्या ॲटोमॅटिकली रिड्यूस होतात. का? द इन्क्रीजिंग द फ्लो ऑफ सलायवा.
So this is the mechanism of pharyngeal demulsions, and they are useful in the symptomatic relief of dry cough. हे जे काय युजफुल फॉर द सिम्टोमॅटिकली रिलीफ फॉर द ड्राय कफ्स, दॅट इज द pharyngeal demulsions. Okay, then next slide shown that expectorants. Expectorants means these are the medicines which promote the secretions of sputum by the ear passage used to treat cough. Expectorants are the drugs which increases the respiratory tract secretions or liquefy them. जे काय एक्सपेक्टोरंटमध्ये इरिटेशन होतं फॅरेंजलच्या पार्टला, त्यामुळे तिथे काय होतं सिक्रिशन्स होतात. रिस्पायरेटरी ट्रॅकमध्ये काय होतं कॉलमनार सेल्स, रिस्पायरेटरीशनच्या कॉलमनार सेल्स काय करतात म्युकस क्रिएट करतात, म्हणजे तिथं लिक्विफाय करून देतात त्यांना, त्यामुळे लुब्रिकेशन होतं आणि त्यामुळे इरिटेशन्स कमी होतं. पण हे जे काय तयार झालं आहे ते आपल्याला एक्सक्रीट आउट करायचे. धीज हेल्प इन देअर इझी एक्सपल्शन्स. हे ड्रग्स काय करतात पण इझी एक्सपल्शनसाठी हेल्प करत आहेत. That is called as the expectorants. It is also known as the mucokinetics. Expectorants are the drugs which increases the respiratory tract secretions, म्हणजेच म्युकस किंवा स्पटम और लिक्विफाय देम, त्यालाच लिक्विफाय करायचे. आणि लिक्विफाय झाल्यानंतर धीज हेल्प इन देअर इझी एक्सपल्शन्स, म्हणजे इझिली रिस्पायरेटरी ट्रॅकच्या आउट होईल असे. देन त्यामध्ये परत 3 क्लासिफिकेशन्स आहेत एक्सपेक्टोरंट्समध्ये. एक आहे डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्स, एक दुसरा आहे रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट आणि तिसरा आहे म्युकोलायटिक्स. तर फर्स्टली आपण बघू डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्स. तर डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्समध्ये काय काय आहे, दे आर गुआमफेन्सिन, टोलू बाल्सम किंवा बाल्सम ऑफ टोलू अँड वसाका. हे 3 प्रकारचे ड्रग्स कुठे यूज केले जातात डायरेक्ट एक्सपेक्टोरंट्समध्ये. दे आर ॲडमिनिस्ट्रेशन इन ओरली. हे सर्व ड्रग्स ॲडमिनिस्ट्रेशन आपण ओरली घेतो. दे ॲक्ट डायरेक्टली ऑर इन्क्रीजेस दी ब्रॉन्चियल सिक्रिशन. हे डायरेक्टली इन्क्रीज काय करतात ब्रॉन्चियल सिक्रिशन्स इन्क्रीजेस करतात. अल्सो दे इन्क्रीजेस दी म्युकोसिलियारी ॲक्शन्स, म्हणजेच स्पटम किंवा म्युकस इन्क्रीजेस प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात तयार करायचे. इट्स हॅविंग इन्क्रीजेस द म्युकोसिलियारी ॲक्शन बाय युजिंग कॉलमनार सेल्स. सेकंड, रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट. आता रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंटमध्ये 2 ड्रग्स आहेत, पण रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट म्हणजे काय, धीज ड्रग्स प्रोड्यूस माइल्ड इरिटेशन ऑफ द गॅस्ट्रिक म्युकोसा. हे जे काय ड्रग्स आहेत रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंटमध्ये, हे ड्रग्स काय करतात इरिटेशन, माइल्ड इरिटेशन इन द गॅस्ट्रिक म्युकोसा अँड विच स्टिम्युलेट दी गॅस्ट्रिक रिफ्लक्सेस. गॅस्ट्रिक म्युकोसामध्ये काय होतं इरिटेशन होतं, त्याच्यामुळे स्टिम्युलेशन इन द गॅस्ट्रिक रिफ्लक्सेस अँड धीज हेल्प टू इन्क्रीजेस द रिस्पायरेटरी सिक्रेशन. त्याच्यामुळेच काय होतं रिस्पायरेटरी सिक्रेशन म्हणजे स्पटम किंवा म्युकसचं इन्क्रीजेस सिक्रेशन होत असतं. इन लार्ज डोसेस ऑफ दिस रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट दे प्रोड्यूस नोसिया अँड ओमेटिंग. जर आपण हे जास्त प्रमाणात डोस घेतला रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंटच्या ड्रगचा तर काय होईल प्रोड्युसिंग ऑफ द नोसिया अँड ओमेटिंग. ड्रग्स यूज ॲज अ रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट. कोणते कोणते ड्रग्स आहेत का जे रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंटसाठी यूज केले जातात, त्यामध्ये 2 प्रकारचे साल्ट्स यामध्ये यूज केले आहेत. तर पहिला साल्ट आहे अमोनियम साल्ट आणि सेकंड आहे पोटॅशियम साल्ट. तर अमोनियम साल्टमध्ये आहेत कोणकोणते अमोनियम आहेत, अमोनियम साल्ट्स लाईक अमोनियम क्लोराईड अँड अमोनियम बायकार्बोनेट आर यूज इन द ट्रीटमेंट ऑफ कफ बाय द रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट मेकॅनिझम. अँड सेकंड आहे potassium salts like potassium iodide. These are the drugs are used in the treatment of cough by using reflex expectorants. So next आहे म्युकोलायटिक एजंट. आता म्युकोलायटिक एजंट जे आहे ते पण कशाचा एक्सपेक्टोरंटचाच क्लास आहे. धीज आर द ड्रग्स विच डिक्रीजेस द विस्कॉसिटी ऑफ द स्पटम. जे काय स्पटम तयार झालं आहे किंवा जे काय स्पटम रेडी झालं आहे पण ते व्हिस्कसमध्ये आहे तर त्याची व्हिस्कॉसिटी कमी करण्याचं काम म्हणून हे म्युकोलायटिक एजंट आपण यूज केले जातात. धीज आर द ड्रग्स विच डिक्रीजेस द व्हिस्कॉसिटी ऑफ द स्पटम. आणि व्हिस्कॉसिटी ऑफ द स्पटम जर डिक्रीजेस केली तर आपल्याला काय होईल धीज हेल्प इन इझी एक्सपेक्टोरेशन. म्हणजे जे काय म्युकस किंवा स्पटम तयार झाला आहे तो इझिली एक्सपेक्टोरेशन करता येईल, इझिली बॉडीच्या आउट करता येईल.
तर त्यासाठी कोणकोणते ड्रग्स यूज केले जातात? द फॉलोविंग आर सम म्युकोलायटिक एजंट. त्यामध्ये फर्स्ट आहे ॲसिटिल सिस्टीन. आता ॲसिटिल सिस्टीन हा जो ड्रग्स आहे हा म्युकोलायटिक एजंट म्हणून यूज केला जातो. पण नेमके त्याचं काम काय? म्युकोलायटिक, म्युको मीन्स म्युकोस ऑर स्पटम, ऑर लायटिक्स मीन्स डिक्रीजेस ऑर कमी करण्यासाठी. मग इट ॲक्ट्स बाय ओपनिंग द डायसल्फाईड बॉन्ड्स ऑफ म्युकोप्रोटीन्स प्रेझेंट इन स्पटम. आपल्या स्पटममध्ये काय प्रेझेंट आहे? डायसल्फाईड बॉन्ड्स आहेत. त्यामुळे तो काय होतं? घट्ट होतं किंवा व्हिस्कस होतं. त्यामुळे हा ॲसिटिल सिस्टीन काय करतं? त्यामधला जो काय डायसल्फाईड बॉन्ड्स आहेत त्याला ओपन केलं जातं आणि ओपन केल्यानंतर ॲटोमॅटिकली धीज मेक दिस स्पटम लेस व्हिस्कस. ॲटोमॅटिकली तो स्पटम काय होईल? लेस व्हिस्कस होईल. इट हॅज टू बी डायरेक्टली ॲडमिनिस्ट्रेशन इन टू द रेस्पिरेटरी ट्रॅक. हा ड्रग आपण डायरेक्टली ॲडमिनिस्ट्रेशन कुठे करतो? रेस्पिरेटरी ट्रॅक म्हणजेच ओरली त्याला आपण ॲडमिनिस्ट्रेशन करतो आहे. सेकंड ड्रग आहे कार्बोसिस्टीन. द कार्बोसिस्टीन it acts in the same way as acetylcysteine. It is administration orally, but side effect is GI irritation and rashes. गॅस्ट्रिकला इरिटेशन होतं आहे आणि रॅशेस येतात. दिस इज दी कार्बोसिस्टीन अँड ॲसिटिलसिस्टीन आर दी म्युकोलायटिक एजंट. ह्या दोन्ही ड्रगचं काय काम आहे? का जी काय स्पटमची व्हिस्कोसिटी इन्क्रीज झाली आहे त्याला डिक्रीज करण्याचं काम ह्या दोन ड्रगचं आहेत, ॲसिटिलसिस्टीन, कार्बोसिस्टीन. अजून दोन ड्रग्स आहेत त्यामध्ये ब्रोमोहेक्झिन आणि ॲम्ब्रॉक्झोल. तर ब्रोमोहेक्झिन इट इज ऑब्टेन फ्रॉम द प्लांट ऑफ ॲढातोडा व्हसिका. इट इज ऑब्टेन फ्रॉम प्लांट ऑफ ॲढातोडा व्हसिका. इट डिक्रीजेस द व्हिस्कोसिटी ऑफ स्पटम बाय डिझॉल्विंग द म्युको पॉलिसॅक्राइड फायबर्स. यामध्ये फर्स्टल्या ॲसिटिलसिस्टीनच्या ड्रग्समध्ये काय होत होतं? इट ओपन द डायसल्फाईड बॉन्ड. त्यानुसार त्याचे काम चालू होतं, त्यानुसार त्याची व्हिस्कोसिटी कमी करायचं काम चालू होतं. पण यामध्ये काय? ब्रोमोहेक्झिनमध्ये इट डिक्रीजेस द व्हिस्कोसिटी ऑफ द स्पटम बाय डिझॉल्विंग द म्युको पॉलिसॅक्राइड फायबर्स. तो स्पटम म्युको पॉलिसॅक्राइड फायबर्समध्ये डिझॉल्व करायचं आहे, ॲटोमॅटिक त्याची व्हिस्कोसिटी कमी होईल. इट इज युजफुल इफ म्युकस फ्लक्स आर प्रेझेंट. त्या म्युकसमध्ये जर फ्लक्स असेल किंवा म्युकस फ्लक्स जर तयार झाले असेल तर त्यासाठी हा ड्रग्स युजफुल आहे. याचा डोस आहे 8 मिलीग्रॅम थ्राईस डेली. दिवसातून 3 वेळेस 8 मिलीग्रॅम घ्यायचं आहे. आणि ॲम्ब्रॉक्झोल इट इज अ मेटाबोलाईट ऑफ ब्रोमोहेक्झिन. ह्या ब्रोमोहेक्झिनचा मेटाबोलाईट आहे ॲम्ब्रॉक्झोल. इट्स हॅविंग अ म्युकोलायटिक ॲक्शन अँड युजेस आर सिमिलर टू ब्रोमोहेक्झिन. इट्स अ सेम ॲक्शन ऑन द ब्रोमोहेक्झिन. अशा प्रकारे आहे हे एक्सपेक्टोरंट. इट इज ऑल्सो नोन ॲज अ म्युकोकायनेटिक्स. यामध्ये 3 क्लास आहेत. एक आहे डायरेक्ट एक्सपेक्टोरंट, त्यामध्ये 3 ड्रग गुआफेन्सिन, बाल्सम ऑफ टोलो आणि व्हसाका. सेकंड आहे रिफ्लेक्स एक्सपेक्टोरंट, त्यामध्ये अमोनियम साल्ट आणि पोटॅशियम साल्ट आहेत. फॉर एक्झाम्पल अमोनियम क्लोराईड अँड पोटॅशियम आयोडाईड. आणि थर्ड नंबर आहे म्युकोलायटिक्स म्हणजे डिक्रीजेस द व्हिस्कोसिटी ऑफ स्पटम. त्यामध्ये 4 प्रकारचे ड्रग्स आहेत. फर्स्ट आहे ॲसिटिलसिस्टीन, सेकंड आहे कार्बोसिस्टीन, थर्ड आहे ब्रोमोहेक्झिन आणि लास्ट आहे ॲम्ब्रॉक्झोल. आणि आता थर्ड नंबरचं मेन क्लासिफिकेशन आहे अँटी टिस्यूज. इज ऑल्सो नोन ॲज सेंट्रल कर्व सप्रेसंट. यालाच आपण सेंट्रल कर्व सप्रेसंट असंही म्हटलं जातं. कारण की हे जे काही ड्रग्स आहेत डायरेक्टली ॲक्टिंग ऑन द सेंट्रल नर्वस सिस्टीम. दीज ड्रग्स ॲक्ट ऑन द सेंट्रल नर्वस सिस्टीम. दे रिड्यूस दी ट्यूसल इम्पल्सेस बाय रेझिंग द थ्रेशोल्ड ऑफ कर्व सेंटर. कर्व सेंटरला काय करतात? हे रेझिंग करतात. याला रिड्यूस करण्याचं काम त्या इम्पल्सचं रिड्युशन ऑफ द रेझिंग द थ्रेशोल्ड ऑफ कर्व सेंटर. कर्व सेंटरच्या ज्या काही इम्पल्सेस आहेत ते कमी करण्याचं काम ह्या ड्रगचं आहे, अँटी टिश्यूज ड्रगचं. अँटी टिश्यूज आर यूज ओनली इन ड्राय अनप्रोडक्टिव्ह कप. अँटी टिश्यू ड्रग कधी यूज केला जातो? ज्यावेळेस ड्राय कप असेल. कपचे पण 2 टाईप आहे, ड्राय कप आणि वेट कप. तर अँटी टिश्यूज आर यूज ओनली इन ड्राय अनप्रोडक्टिव्ह कफ. अँटी टिश्यूज आर क्लासिफाईड ॲज, एक आहे ओफाईड अँटी टिश्यूज. तर अँटी टिश्यूचे 2 प्रकारचे क्लासिफिकेशन्स आहेत. अँटी टिश्यूज म्हणजे काय समजलं? इट इज दी ड्रग्स आर यूज टू प्रिव्हेंट ऑर रिलीज दी कफ. तर यामध्ये 2 प्रकारचे ड्रग्स यूज केले जातात. एक म्हणजे ऑफाईड अँटी टिश्यू आणि सेकंड आहे नॉन ऑफाईड अँटी टिश्यू. ओपियाइड अँटी टिश्यूमध्ये 2 एक्झाम्पल आहेत, कोडेन अँड फोलकोडेन. आणि नॉन ऑफाईड अँटी टिश्यूमध्ये आहे नॉस्कॅफिन अँड डेक्स्ट्रोमिथॉर्फन. नॉस्कॅफिन आणि डेक्स्ट्रोमिथॉर्फन. आता हे आपण एक्सप्लेन करू.
त्यामध्ये आहे फर्स्ट आहे कोडेन. ओपॉइड अँटीटिश्यूमध्ये फर्स्ट आहे कोडेन. ओके, आता कोडेनमध्ये काय काय आहे? इट इज ॲन ओपियम अल्कॅलाइड ऑफ फिनॅन्थ्राईन ग्रुप. हा एक कशाचा आहे? ओपियम अल्कॅलाइड आहे, फिनॅन्थ्राईन ग्रुप प्रेझेंट आहे यामध्ये. इट इज अ नार्कोटिक अँटीटिश्यू. हे काय एक नार्कोटिक ड्रग्स आहे, नार्कोटिक अँटीटिश्यूज ड्रग्स आहे. इट्स ॲक्शन आर सिमिलर टू दॅट मॉर्फिन बट लेस पोटेंट व्हेन कम्पेअर टू मॉर्फिन. इट्स ॲक्शन आर सिमिलर बट लेस पोटेंट व्हेन कम्पेअर टू मॉर्फिन. इट सप्रेस कफ फॉर 6 hours. म्हणजे 6 hours याचं बॉडीमध्ये काम चालू राहते. इट्स हॅविंग अनाल्जेसिक अँड कन्स्टिवेटिंग इफेक्ट आर लेस. कोडेनचा अनाल्जेसिक आणि कन्स्टिवेटिंग इफेक्ट जो आहे तो याच्यामध्ये लेस असतो. इट्स हॅविंग ओनली कफ ॲक्शन शोज. इट डज नॉट प्रोड्यूस टॉलरन्स ऑर ॲडिक्शन. यामध्ये कोणत्या प्रकारे ॲडिक्शन होत नाही किंवा टॉलरन्स होत नाही आहे. इट इज ॲडमिनिस्ट्रेशन ॲज अ सिरप ऑफ कोडेन फॉस्फेट. जो काय कोडेन ड्रग आहे, इट इज ॲडमिनिस्ट्रेशन ॲज अ सिरप ऑफ कोडेन फॉस्फेट बाय यूजिंग डोस 4 to 8 ml बाय माउथ. Codeine does not form of tablet, it's a form of syrup with codeine phosphate. Dose आहे त्याचा 4 to 8 ml by mouth. सेकंड आहे फोलकोडेन. तर फोलकोडेन काय आहे? इट्स अ अँटीटिश्यू पोटेन्सी द सिमिलर टू कोडेन. त्याची जी काय अँटीटिश्यूची प्रॉपर्टीज आहे, इट्स हॅविंग अ सिमिलर टू दॅट कोडेन बट इट इज अ लॉंगर ॲक्टिंग 12 hours ऑर मोर. तो 6 hours काम करत होता, फक्त हा 12 hours काम करतो आहे. आणि इट हॅज अ नो अनाल्जेसिक ऑर ॲडिक्टिंग प्रॉपर्टी. यामध्ये कोणत्याही प्रकारची अनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी शो करत नाही किंवा ॲडिक्शन प्रॉपर्टी शो करत नाही फोलकोडेन. ॲडिक्टिंग म्हणजे परत घेण्यास वाटतं असं ड्रग्स, पण ॲडिक्टिंग प्रॉपर्टी यामध्ये तो ड्रग्स शो करत नाही. आता डोस आहे 10 to 15 milligram. हे झाले ओपॉइड्स. नंतर आहे नॉन ओपॉइड अँटीटिश्यूज. त्यामध्ये फर्स्ट आहे नॉस्कॅपिन. आणि नॉस्कॅपिन काय सांगतं? इट इज ॲन ओपियम अल्कलॉइड ऑफ बेन्झिलिसोक्विनालिन ग्रुप. हा पण एक ओपियम अल्कलॉइड आहे ऑफ बेन्झिलिसोक्विनालिन ग्रुप. इट इज इक्विव्हॅलंट टू कोडेन इन अ अँटीटिश्यू इफेक्ट. It is equivalent to codeine in an anti-tissue effect, but it has no analgesic effect. Also, it has no narcotic or no addicting properties. So, it is a group as a non-opioid anti-tissue. त्यामुळे याला non-opioid anti-tissue नाव देण्यात आलं आहे. ॲडवर्स इफेक्ट काय याचे? हेडेक आणि नोसिया. नॉस्कॅपिन आणि इट इज इक्विव्हॅलंट टू कोडेन. कोडेनसारखं त्याचंही काम आहे, त्याच्यासारखे सेम ॲक्शन आहे. इज अ अँटीटिश्यू इफेक्ट, पण यामध्ये कोणत्याही प्रकारचा अनाल्जेसिक इफेक्ट दाखवत नाही, नार्कोटिक इफेक्ट दाखवत नाही, ॲडिक्टिंग प्रॉपर्टी पण नाही. सो धिस ग्रुप कॉल्ड ॲज नॉन ऑपॉइड अँटीटिश्यू बट ॲडवर्स इफेक्ट इज हेडॅक अँड नोसिया. आणि त्यामध्ये अजून एक आहे ड्रग्स डेक्स्ट्रोमेथॉर्फन. डेक्स्ट्रोमेथॉर्फन इट इज हॅव्हिंग अ सिंथेटिकली कंपाऊंड. ओनली द डी आयसोमर हॅज अ अँटीटिश्यू ॲक्शन. प्रत्येक ड्रगमध्ये डी आयसोमर आणि एल आयसोमर असतात. तर यामध्ये डी आयसोमर जे आहे ना डेक्स्ट्रोमेथॉर्फनचे, तर हॅव्हिंग इट्स अँटीटिश्यू ॲक्शन बट द एल आयसोमर हॅज अ अनाल्जेसिक ॲक्शन. जर त्या ड्रग्समध्ये एल आयसोमर असेल तर त्याची ॲक्शन अनाल्जेसिक होते, आणि तर त्यामध्ये डी आयसोमर असेल तर त्यामध्ये त्याची ॲक्शन अँटीटिश्यू होती. म्हणून डी आयसोमर यामध्ये यूज करायचं आहे. इट हॅज अ नो कन्स्टिपेटिंग ऑर ॲडिक्टिंग प्रॉपर्टीज. यामध्ये कोणत्याही प्रकारची कन्स्टिपेशन किंवा ॲडिक्टिंग प्रॉपर्टी ह्या ड्रग्समध्ये नाही आहे. Adverse effect of these dextromethorphan drugs are the nausea, drowsiness, dizziness and ataxia. So what is the meaning of ataxia? Ataxia म्हणजे impaired balance or coordination, can be due to damage of brain, nerves or muscle, that is having a ataxia. हा डेक्स्ट्रोमेथॉर्फनचा एक ॲडवर्स इफेक्ट आहे. यामध्ये जो बॅलन्स आहे तो इम्पेअर्ड आणि कोऑर्डिनेशन पण यामध्ये इम्पेअर होतं आहे, कारण की यामध्ये डॅमेजिंग ऑफ द ब्रेन नर्व्स और मसल्स. देन थर्ड पॉईंट इन दॅट अँटीटिश्यूज अँटीहिस्टॅमाइन्स. त्यामध्ये अँटीहिस्टॅमाइन्स लाईक क्लोरफिनेरामाइन, डायफिनिड्रॅमाइन अँड फ्रोमेथायझाइन आर यूज इन कफ. हे जे काही ड्रग्स आहेत अँटीहिस्टॅमाइनमधले, क्लोरफिनेरामाइन असेल, डायफिनिड्रॅमाइन असेल आणि फ्रोमेथायझिन असेल, हे सर्व ड्रग्स आर यूज फॉर द ट्रीटमेंट ऑफ कफ. दे रिलीव्ह द कफ बाय देअर सेडेटिव्ह अँड अँटीकोलिनर्जिक ॲक्शन. हे ड्रग्स सर्व काय करतात? कशाद्वारे ॲक्शन दाखवतात? बाय युजिंग सेडेटिव्ह अँड अँटीकोलिनर्जिक ॲक्शन.
दे डू नॉट ॲक्ट ऑन अ कफ सेंटर. या कफ सेंटरवरती ॲक्शन यांची होत नाही. इट्स हॅविंग अ शोज दॅट रिलीज कफ बाय देअर सेडेटिव्ह अँड अँटी कोलिनर्जिक ॲक्शन. ऑल्सो दे डू नॉट हॅव एनी एक्सपेक्टोरंट ॲक्शन. यामध्ये कोणत्या प्रकारे एक्सपेक्टोरंट ॲक्शनही दाखवत नाहीत, फक्त हे ॲक्शन दाखवतात सेडेटिव्ज आणि अँटी कोलिनर्जिक ॲक्शन्स. दे रिड्यूस दी सिक्रिशन्स बाय अँटी कोलिनर्जिक इफेक्ट. अशा प्रकारचे सर्व ड्रग्स यूज केले जातात ट्रीटमेंट फॉर दी कफ. Are you sure up to here? So next point uploaded in next lecture. Thank you so much.